नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। रानबांबू येथील अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज समोर। करूळ घाटातील त्या दरडी हटवण्यास प्रारंभ। आणि मालवण नगर परिषद निवडणूक प्रभाग रचनेला हरकत नाही। आता पाहूया सविस्तर बातम्या। गणेशोत्सवानंतर आता पितृपक्षाची लगबग सुरू झाली आहे। तिथीनुसार महाश्रद्धालय करण्यासाठी पुरोहितांना निमंत्रण देण्यास सुरुवात झाली आहे। आपण जशी सर्व धार्मिक कृत्य करावी हा एक संकेत आहे, तसेच दिवंगत व्यक्तींचीही आठवण म्हणून त्यांचा आपल्यावर आणि आपल्या मुलाबाळांवर आशीर्वाद असावेत म्हणून श्राद्ध प्रत्येक घरामध्ये व्हावं हा संकेत आहे। भाद्रपद कृष्ण प्रतिपदा म्हणजेच 8 सप्टेंबर पासून पितृपक्ष सुरू होत असून सर्व पितरी अमावास्येपर्यंत आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करून महालय श्राद्ध करावं असं शास्त्र वचन आहे। या विधीत आपल्या वडील आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणती, आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंड रूपानं पूजन केलं जातं। या पितृपक्षात यमलोकात आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी लोकांची श्रद्धा असल्यानं या पितृपक्षात तिथीनुसार पिंड प्रदान करून वडील आजोबा पणजोबांच्या नावे आपल्या ज्ञातीतील जेवणकार जोडी दाम्पत्य निमानिमी, सुहासिनी, आक्वारीण यांना निमंत्रण देऊन पितरांच्या नावानं महाप्रसाद वाढला जातो। बोलावण्यात आलेले पितर नातेवाईक आणि ग्रामस्थ यांना यथोचित भोजन देऊन तृप्त केल्यास वर्षभर आपल्या कामांना गती मिळते अशी ही लोकांची श्रद्धा आहे। महालय श्राद्ध, भरणी श्राद्ध, नवमी तिथी मिळवणं, सर्वश्री महालय आदी धार्मिक विधींसाठी गावातील पुरोहितांना आतापासूनच निमंत्रण देण्यास सुरुवात झाली आहे। गणेशोत्सवानिमित्त आलेले अनेक मुंबईकर चाकरमानी महालय श्राद्ध विधी करूनच परतणार असल्यानं त्यांची त्या दृष्टीनं तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतं। सोमवारी 8 सप्टेंबरला महालयास प्रारंभ होत असून रविवारी 21 सप्टेंबरला सर्व पितरी अमावास्येनं त्याची सांगता होणार आहे। 8 सप्टेंबरला प्रतिपदा श्राद्ध, 9 सप्टेंबरला द्वितीय श्राद्ध, 10 सप्टेंबरला तृतीया, चतुर्थी श्राद्ध, 11 सप्टेंबरला भरणी श्राद्ध, पंचमी श्राद्ध, 12 सप्टेंबरला षष्ठी श्राद्ध, 13 सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध, 14 सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध, 15 सप्टेंबरला नवमी श्राद्ध, 16 सप्टेंबरला दशमी श्राद्ध, 17 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध, 18 सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध, 19 सप्टेंबरला त्रयोदशी श्राद्ध आणि 20 सप्टेंबरला चतुर्दशी श्राद्ध, 21 सप्टेंबरला सर्व पितरी अमावास्या श्राद्ध होणार आहे। गणेशोत्सवानंतर आता जिल्ह्यातील प्रत्येक गावामधून 8 सप्टेंबर पासून होणाऱ्या पितृपक्षातील तिथीनुसार महालय किंवा श्राद्ध करण्यासाठी यजमान लोक आता पुरोहितांना आमंत्रण देऊ लागलेले आहेत। की आपण इतर धार्मिक कृत्य करतो तसंच आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या मुलाबाळांवर जे आपल्या ह्याच्यातून गेलेले वडील आजोबा पणजोबा जे दिवंगत काही हे आहेत मंडळी त्यांचाही आशीर्वाद घ्यावा लागतो। तसंच हे करण्यासाठी म्हणून हे श्राद्ध पक्ष सर्वांनी अवश्य करावं। नवमी सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 या दिवशी अविधवा नवमी हे श्राद्ध करण्याची पद्धत आहे। म्हणजे अवयीपणे म्हणजे ज्याची नवरा असताना बायको गेली अशांचं श्राद्ध किंवा तिच्या नावानं सुवासिनी वाढणं अशी एक प्रथा आपल्या ह्याच्यामध्ये सुरू आहे। आता म्हणजे पितृ श्राद्ध ज्याचे आई वडील जिवंत असतानाही तो आपल्या आईच्या वडिलांचं श्राद्ध 3 वर्षापूर्वी मुंज झालेला असो किंवा जाऊळ झालेला असं कोणीही हे त्यांचं श्राद्ध करू शकतो। त्याला पिंडदान वगैरे काही नसून देवापुढे फक्त दक्षिणा ठेवायची ब्राह्मणाच्या नावाने आणि ब्राह्मणाला दूध वगैरे देऊन त्याला संतुष्ट करायचं। ही तारीख 22 सप्टेंबर 2025 या दिवशी असून म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी त्या दिवशी श्राद्ध करावं। करूळ घाटात तज्ञ टीम कडून सर्वेक्षणानंतर ठरवलेल्या 5 धोकादायक दरडी पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे। रत्नागिरी येथील पथकाकडून हे काम सुरू असून 12 तारीख पर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे। करूळ घाटात गुरुवारी 4 सप्टेंबरला दरड कोसळली होती।
यावेळी घाटातील अन्य दरडीही धोकादायक असल्याचा अहवाल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं जिल्हाधिकारी यांना दिला होता। तसेच तज्ञ टीमकडून घाटमार्गाच्या पाहणीसाठी परवानगी मागितली होती। राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या त्या अहवालानंतर जिल्हाधिकारी यांनी 12 सप्टेंबरला घाटमार्ग बंद ठेवण्याबाबत आदेश दिले होते। त्यानंतर 5 सप्टेंबरला घाटात रत्नागिरीहून आलेल्या तज्ञ टीमकडून पाहणी करण्यात आली। त्या टीमनं घाटातील 5 ठिकाणी धोकादायक दरडी असून त्या हटवणं गरजेचं असल्याचा अहवाल दिला। त्यानुसार घाटात 4 सप्टेंबरला कोसळलेल्या दरडीसह अन्य 5 ठिकाणी धोकादायक असलेल्या दरडीचा काही भाग पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली। याकरिता 15 ते 20 जणांचं पथक आहे। हे पथक दरडींच्या वरच्या बाजूला जाऊन तेथून सैल झालेल्या दरडीचा काही भाग खाली ढकलण्याचं काम सुरू आहे। हे काम 12 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे। या कालावधीत 5ही ठिकाणच्या दरडींचा धोकादायक भाग पाडण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून देण्यात आली आहे। नेपाळची राजधानी काठमांडू इथं मोठ्या संख्येने युवक रस्त्यावर उतरलेत। या ठिकाणी जेनझी युवक आणि युवती रस्त्यावर निदर्शनं करतात। या आक्रमक आंदोलनकर्त्यांनी नेपाळच्या संसदेत घुसण्याचा प्रयत्न केला। त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याचे फवारे उडवले आणि काही ठिकाणी गोळीबारही केल्याचं समोर आलंय। नेपाळमध्ये सोशल मीडिया बॅन केल्याविरोधात हा आवाज उठवण्यात आलाय। यामुळे काठमांडू भागात कर्फ्यू लावला असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे। नेपाळमध्ये पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झडप झाली आहे। या कारवाईत आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय। संसद भवनाबाहेर गोळीबार झालाय, त्यातही बऱ्याच आंदोलनकर्त्यांना गोळी लागली आहे।
कुडाळमधील बेल नदीवरील पुलाच्या दुरुस्तीचं काम गेल्या 4 दिवसांपासून थांबलेलं आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय। गणेश चतुर्थीपूर्वी पुलावरील पडलेला खड्डा बुजवण्यासाठी काम सुरू करण्यात आलं होतं। सुरुवातीला असं वाटलं की काम लवकरच पूर्ण होईल, मात्र गेल्या काही दिवसांपासून काम पूर्णपणे थांबलंय। या कामामुळे वाहतूक एकेरी मार्गाने वळवण्यात आली होती, ज्यामुळे प्रवाशांना अधिक वेळ लागत आहे। विशेष म्हणजे गेल्या 4 दिवसांपासून कामावर एकही कर्मचारी आलेला नाही, त्यामुळे हे काम का थांबलंय याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही। महामार्ग 66 वरील वाहतूक एकेरी मार्गाने चालू असल्यामुळे भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे। या स्थितीमुळे जर एखादा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार असेल असा प्रश्न नागरिक विचारतायत। या समस्येवर त्वरित लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय आणि संभाव्य धोके टाळता येतील। ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळाने सोमवारी सिंधुदुर्गचे नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं। यावेळी जिल्ह्यातील विविध प्रश्न, जिल्हावासियांना उद्भवणाऱ्या समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या। उपाययोजना करण्याबाबत चर्चाही करण्यात आली। त्यावर जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी प्रश्न आणि समस्यांचा आढावा घेऊन ते मार्गी लावण्याची ग्वाही दिली। यावेळी माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार राजन तेली, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, बंडू ठाकूर, अतुल बंगे, अवधूत मालणकर, बाळू पालव, सिद्धेश राणे, अमित राणे, संजय रावले, आप्पा मांजरेकर, समीर परब, सावंत आदी उपस्थित होते। कंपनीच्या लोकांना आम्ही पूर्वीच्याही कलेक्टरना सांगितलं, कधीच ही बैठक आयोजित केली आणि आम्हाला किती पैसे मिळाले हे डिक्लेअर करत नाही, ते डिक्लेअरही करत नाही आणि पैसे नियमाप्रमाणे 30 जूनच्या आत मिळाले आणि मोठा आमच्या फळपीक विमा, आमच्याकडे फळपीक विम्याचे साधारण 80 कोटी रुपये दरवर्षी मिळतात, 70-80 कोटी आणि जे आंबा काजू आमच्याजवळ जोरात आहे। साधारण 40,000 शेतकऱ्यांनी जवळजवळ 14 कोटी रुपये भरलेले आहेत। अवैध पाऊस पडल्यामुळे आपण 95 पण केलं, जिल्ह्यातून गाड्या भरून जातात। पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती हा काळ सेवा पंधरवडा म्हणून साजरा होणार आहे। पाणंद रस्ते शोधण्याचं काम महसूल विभाग करत असून शेत रस्ते पाणंदी नोंद नाही त्याचं नोंद करण्याचं काम सुरू आहे। ग्राम नकाशावर नोंद असलेले रस्ते शोधण्याचं काम सुरू असून अतिक्रमणही मुक्त केलं जाणार आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे। सर्वांना नमस्कार। माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून ते महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्त त्या पंधरवड्यामध्ये आपल्याकडे सेवा पंधरवडा म्हणून साजरा करणार आहे। यामध्ये पहिला विषय आहे की जो पाणंद रस्त्यांच्या संदर्भातला आहे, तर प्रत्येक गावामध्ये आता शिवार फेरी आयोजित करून ते रस्ते शोधण्याचं काम महसूल विभागामार्फत सुरू आहे। जे शेत रस्ते आणि ज्या पाणंदी ज्या गाव नकाशावर नोंद नाहीत अशा गाव नकाशावर नोंद करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे आणि जे गाव नकाशावर रस्ते नोंद आहेत परंतु अतिक्रमित आहेत ते अतिक्रमण सुद्धा मुक्त केले जाणार आहे। तरी माझं सर्वांना आव्हान आहे की जे गावामधले जे शेत रस्ते आहेत त्याचा प्रस्ताव आपण तलाठी यांच्यामार्फत आमच्यापर्यंत पाठवावा, जेणेकरून तो रस्ता नकाशावर नोंद होईल आणि अतिक्रमण असेल तर ते दूर करता येईल। धन्यवाद। केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलाय। याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना महत्त्वाचं आवाहन केलंय।
पाहूया त्याबाबत काय म्हणाले तहसीलदार. सर्वांना नमस्कार. आता केंद्र शासनानं शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करून एक फार्मर आय डी जनरेट करण्यासाठी एक ॲग्रिस्टॅक नावाची योजना आणलेली आहे, ज्याच्यामध्ये ही ॲग्रिस्टॅक या योजनेमध्ये एखादा फार्मराचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याच्या खात्यावर असणारी सर्व जमीन ही संकलित होणार आहे. जसं आधार कार्ड आपलं सगळ्या योजनांसाठी लागतं, तसंच हे शेतकऱ्यांसाठी जेवढ्या काही सगळ्या योजनांसाठी ही ॲग्रिस्टॅक योजना आणलेली आहे. आणि त्यामध्ये जे फार्मर रजिस्ट्रेशन करणार त्यांना सर्व योजनांसाठी ते पात्र होणार आहेत. त्यामुळं याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत ते फक्त त्यांचं आधार कार्ड, त्याचबरोबर त्यांचा आधारला लिंक असणारा मोबाईल आणि त्यांचा सर्वे नंबर किंवा 8 712 किंवा 8 एवढ्याच गोष्टी लागणार आहेत. ते त्यांनी CSC सेंटरकडे गेल्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन हे होणार आहे. आणि याच्यामध्ये काही अडचण आली तर ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी हे त्यांना मदत करण्यासाठी आता तयार आहेत. प्रत्येक गावागावामध्ये आता आम्ही कॅम्पचं आयोजन करतोय. तर सर्व सावंतवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी आपला फार्मर ID काढून घेऊन प्रशासनाला सहकार्य करावे. 8 दिवसांपूर्वी सावंतवाडी नगर परिषदेला सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरातील मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी आवाहन केलं होतं. मात्र कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यानं या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वखर्चानं ते खड्डे बुजवण्याचं काम केलंय. वर्ष 2 वर्ष सुद्धा जर रस्ते टिकत नसतील, खड्डे पडल्यास त्याची डागडुजी नगर परिषद प्रशासन करत नसेल, तर ठेकेदारासह स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठीच नगर परिषद हवी का, असा संतप्त सवाल शहरवासियातून केला जातो. सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष वेधूनही ऐन गणेशोत्सवात पडलेले हे खड्डे तसेच होते. गेल्या 8 दिवसात सावंतवाडी बाजारपेठ आणि RPD हायस्कूल रस्त्यावरील खड्डे बुजवले गेले नाही. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं खड्डे बुजवण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार असा इशारा दिला होता. परंतु नगर परिषदेकडून कुठच्याही प्रकारचा योग्य प्रतिसाद न मिळाल्यामुळे तसेच गणेश चतुर्थीच्या सुट्ट्या संपून शाळा महाविद्यालय सुरू झाल्यानं या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना, ज्येष्ठ नागरिकांना अडथळा होऊ नये, अपघात होऊ नये यासाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहाटे 4 वाजेपर्यंत हे खड्डे बुजवण्यात आले. खड्डे बुजवण्यासाठी भटवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि बांधकाम व्यावसायिक बबन डिसोजा यांनी खडी वाळू पुरवली. तसेच सिमेंट, लेबर चार्ज सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी खर्च केला. भटवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते बबन डिसोजा यांनी पावसापूर्वी स्वखर्चानं भटवाडी येथील रस्त्याच्या बाजूला धोकादायक आणि जीर्ण झालेली झाडं स्वखर्चानं तोडून घेतले. त्यात सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचं मोठं योगदान आहे. या उपक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते बबन डिसोजा, राज्य माहिती आयोग अधिकारी सुशील चौगुले, बांधकाम व्यावसायिक दादा नगनूर तसेच त्यांचे कामगार समीर यांचं मोठं सहकार्य लाभलं. रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र यावेळी कर घेऊन देखील ही कामं जर सामाजिक कार्यकर्त्यांनी करायची असेल तर नगर परिषद प्रशासन आणि ठेकेदार फक्त मलिदा खाण्यासाठी हवेत का, असा सवाल देखील नागरिकातून उपस्थित होतोय. गणेश चतुर्थीपासून वन्य हत्तींचा धुमाकूळ घोटगे, घोटगेवाडी, परमे आदी गावात सुरू आहे. रविवारी रात्री घोटगे येथील सतीश श्रीपाद दळवी यांची नारळ तसेच काजू बागायती हत्तींनी उद्ध्वस्त करून मोठं नुकसान केलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महात्मा गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन देशभरात करण्यात येत आहे। भाजप सिंधुदुर्गकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आलंय। याबाबतची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली। यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न गुबल, जिल्हा चिटणीस स्वाती इसवलकर आदी उपस्थित होते। विशेष अभियानाच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेसाठी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलंय, तर सगळ्यांचं स्वागत करतो। माझ्यासोबत आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष प्रसन्न देसाई आहेत, प्रसन्न उर्फ बाळू देसाई, ज्यांच्याकडे आता या सेवा पंधरवडा अभियान जे आहे त्या अभियानाच्या जिल्हा संयोजक पदाची जबाबदारी आहे। आणि माझ्यासोबत आमच्या खारेपाटण सरपंच असलेल्या प्राची इसवलकर या उपस्थित आहेत, ज्या आता आपल्या नवीन कार्यकारिणीमध्ये जिल्हा चिटणीस पदाची त्यांच्यावर जबाबदारी आहे बेसिकमध्ये, तर त्या या अभियानाच्या सहसंयोजक आहेत। आपल्या सगळ्यांना माहित आहे की गेली काही वर्ष माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं सरकार सत्तेत आल्यानंतर मोदीजींचा वाढदिवस 17 सप्टेंबर ज्यांनी राष्ट्राला एका परम वैभवाकडे नेण्याचा संकल्प केला आहे, विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं जयंती ही 2 ऑक्टोबर। त्यामुळे गेली काही वर्ष आपण सातत्याने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा एक पंधरवडा विविध प्रकारच्या सेवाभावी उपक्रमाने जनतेला ज्या गोष्टी ह्या अपेक्षित आहेत तिथपर्यंत लोकांपर्यंत जाण्याचा आपण हे एक अभियान राबवतो। आणि त्या अभियानामध्ये आपण 15 दिवस विविध कार्यक्रम हे देशभर अभियान खरं तर साजरं होणार आहे। कालच याची मुंबईमध्ये कार्यशाळा झाली प्रदेशामध्ये, आणि भारतीय जनता पार्टी आणि शासन स्तरावरून या सगळ्या अभियानाला एक वेगळं रूप देऊन सगळ्या सेवाभावी उपक्रमाने हे अभियान संपन्न करण्याचे ठरलं। आपल्या जिल्ह्यामध्ये यासाठी बाळू देसाई संयोजक आहेत, सहसंयोजक म्हणून विजय केनवडेकर ज्यांचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत, आणि सहसंयोजक म्हणून आमचे चिटणीस प्राची इसवलकर आहेत, माननीय खासदार राणेसाहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली याच्यामध्ये आपण विविध कार्यक्रम आपण घेणार आहोत, ज्यामध्ये रक्तदान शिबिर आहे। संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आमची 14 मंडळ आहेत, 14 मंडळांमध्ये हे सगळे कार्यक्रम होतील। स्वच्छता अभियान या पंधरवड्यामध्ये सगळीकडे होईल। बूथ स्तरावर आरोग्य शिबिर ही पूर्ण सगळ्या PHC, CHC असेल किंवा आरोग्य केंद्र, उपकेंद्र असेल तिथे सरकारी आणि मालवण कसाल या रस्त्यावर रानबांबुळी इथं आराम बस आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला। या अपघातात गणेश घोगळे हा तरुण जागीच ठार झालाय। या अपघाताचं CCTV फुटेज समोर आलंय। मालवणहून मुंबईच्या दिशेने जाणारी आराम बस रानबांबुळी फाट्याजवळील अवघड वळणावर आली। समोरून कसालवरून वराडच्या दिशेने जाणारी मोटरसायकल आराम बसला धडकली। मोटरसायकल स्वार गणेश घोगळे हा रस्त्यावर कोसळला, त्याच्या अंगावरून बस गेली, तो जागीच ठार झाला। तर त्याच्या पाठीमागे बसलेली रुची राजन वालावलकर रस्त्याच्या बाजूला फेकली गेली। CCTVत हा प्रकार कैद झालाय। वळणावर दुचाकी आलेली असताना समोरच्या दुचाकीला ओव्हरटेक करताना दिसते।
ओव्हरटेक करताना दुचाकीची धडक त्या बसला बसते आणि हा अपघात घडतोय। मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रभाग रचनेला कोणीही हरकत घेतली नाही, त्यामुळे हाच अंतिम प्रभाग आराखडा जाहीर करण्यात येणार आहे। त्यानंतर सर्वांचं लक्ष लागून असलेलं आरक्षण जाहीर होईल। आरक्षणानंतर मतदार यादी निश्चित होणार आहे, त्यामुळे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे। त्यानंतर निवडणूक रणधुमाळीला सुरुवात होणार आहे। जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं 2011ची जनगणना विचारात घेऊन मालवण शहरात 10 प्रभाग निर्माण करण्यात आले। 2 सदस्यीय प्रभाग निश्चित करण्यात आलेले असल्यानं 20 नगरसेवक निवडण्यात येणार आहेत। प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक कार्यरत होणार आहेत। शहरातील मागासवर्गीय लोकसंख्या लक्षात घेता प्रभाग 4 किंवा 5 यामध्ये आरक्षण निश्चित होण्याची शक्यता आहे। मालवण शहरात आता प्रथमच 20 नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष अशी 21 जण नगर परिषदेत कार्यरत होण्याची शक्यता आहे। पालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतर आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे। प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावर हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 21 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आलेली होती। सदरच्या हरकती आणि सूचना नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांच्याकडे सादर करण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या। पालिकेची प्रभाग रचना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं मुख्याधिकारी विनायक औंधकर यांनी जाहीर केली होती। प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर शहरातील इच्छुकांनी पालिकेत भेट देत प्रभाग रचनेची माहिती घेत होते। उलटसुलट चर्चाही सुरू होत्या। 30 ऑगस्ट पर्यंत हरकत घेण्याची अंतिम मुदत होती, मात्र कोणीही हरकत घेतली नाही। त्यामुळे हाच प्रारूप आराखडा अंतिम होणार आहे। नगराध्यक्ष हा जनतेतून निवडला जाणार आहे, त्यामुळे इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे। प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षण पडणार आहे। नगराध्यक्ष पदासाठी कोणतं आरक्षण पडणार याकडे साऱ्यांचे लक्ष आहे। अनेक इच्छुकांनी काम सुरू करत फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे। आरक्षण पडताच इच्छुकांची नेत्यांकडे लॉबिंग सुरू होईल। नगरसेवक पदाच्या आरक्षणाकडेही साऱ्यांचं लक्ष आहे। सर्वच पक्षात प्रत्येक प्रभागात अनेक जण इच्छुक आहेत। आरक्षण जाहीर होताच इच्छुक कामाला लागतील। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। रानबांबू येथील अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज समोर। करूळ घाटातील त्या दरडी हटवण्यास प्रारंभ। आणि मालवण नगर परिषद निवडणूक प्रभाग रचनेला हरकत नाही। बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह। धन्यवाद।